नमस्कार, आज आपण बघणार आहे जीरा राईस। प्रेशर कुकर मध्ये मी इथे जीरा राईस बनवणार आहे। तो व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे। तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक करायला विसरू नका। तर चला मग बघूया जीरा राईस कसा बनवायचा। जीरा राईस बनवण्यासाठी इथे मी सुरुवातीला सर्व साहित्य एकत्र करून घेतलेले आहे। त्यामध्ये एक मोठा चमचा जिरे, अर्धा चमचा शहाजिरे, लवंगा 5-6, चक्रफूल 1, तमालपत्र 2 आणि 1 ग्लास लॉंग राईस, बटरचा 1 क्यूब आणि एक छोटासा कांदा चिरून घेतलेला आहे। तर आपण या सर्व गोष्टीपासून जीरा राईस बनवणार आहे। अगदी हॉटेल सारखा मोकळा सळसळीत जीरा राईस होणार आहे आपला, आणि तोही आपल्याला प्रेशर कुकर मध्ये बनवायचा आहे। तर सुरुवातीला मी एक छोटा चमचा तेल घेतलेलं आहे आणि 1 क्यूब बटर आपण फोडणीसाठी वापरणार। फोडणी म्हणजे आपण जे खडे मसाले घेतलेले आहेत, मसाले आपण याच्यामध्ये परतून घेणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला राईस ॲड करायचे। तर सुरुवातीला जिरे, शहाजिरे, लवंग या गोष्टी आपल्याला या तेलामध्ये थोड्याशा परतून घ्यायच्या। चक्रफूल सुद्धा टाकणार आहे आपण, तमालपत्र घेतलेले आहे ते सुद्धा आपण याच्यामध्ये टाकणार आहे। थोडीशी कोथिंबीर टाकायची। या गोष्टी तेलात परतल्यानंतर आपल्याला यामध्ये चिरून घेतलेला कांदा ॲड करायचा आहे। कांदा सुद्धा फक्त परतून घ्यायचा आहे, आपल्याला भाजायचा नाहीये किंवा करपू द्यायचा नाहीये। फक्त तेलामध्ये मऊ होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे। आणि 1 ग्लास मी लॉंग राईस घेतलेला आहे, तो त्यामध्ये धुवून ॲड करणार आहे। मी धुवून ठेवलेला आहे मी याला। तर हे सर्व तांदूळ यामध्ये ॲड करून अशा पद्धतीने व्यवस्थित परतून घ्यायचे। आणि त्यानंतर महत्त्वाची आपली स्टेप मध्ये यामध्ये पाणी ॲड करताना आपल्याला काळजी घ्यायची की जेणेकरून हा भात आपला मोकळा सळसळीत होईल, चिकटणार नाही। ज्या ग्लासनी तांदूळ घेतलेले त्याच ग्लासनी 1.5 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे, म्हणजे 1.5 पट पाणी टाकायचे। फक्त इतकंच पाणी आपल्याला टाकायचे। आणि आता मीठ ॲड करायचं चवीनुसार। मीठ सुद्धा आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचंय। कुकरचं झाकण लावून फक्त आपल्याला मोठ्या गॅसवरती 1 शिट्टी काढायची, याची एकच शिट्टी काढायची आणि त्यानंतर कुकर थंड होईपर्यंत याला ठेवून द्यायचं। मस्त आपल्याला हा राईस शिजलेला असेल, तुम्ही बघू शकता की आपला राईस मस्त छान शिजलेला आहे आणि एकदम मोकळा सळसळीत सुद्धा झालेला आहे। हे बघा, एकदम मोकळा झालेला आहे। तर तुम्ही हा राईस नक्की करून बघा। बघा, मस्त शिजलाय। हा राईस तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला सांगायला विसरू नका। असंच एका त्या छानशा नवीन रेसिपी सोबत आपण परत नक्की भेटू। धन्यवाद।